नमस्कार. परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नक्षीदार करंजी बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. करंजी बनवण्यासाठी सुरुवातीला आपण साहित्य पाहूया. 2 वाट्या मैदा, चवीपुरते मीठ, मळण्यासाठी पाणी, पाव वाटी तूप आणि हे सारणासाठी 2 चमचे तूप, अर्धा कप मिल्क पावडर, अर्धा कप दूध, पाऊण कप गूळ, अर्धा कप खोबऱ्याचा चुरा, काजू बदाम याचे छोटे छोटे काप आणि अर्धा चमचा विलायची पावडर. तर हा मैदा आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊ. यामध्ये चवीपुरते मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे वाटीतील तूप आपण एका छोट्या पॅनमध्ये काढून गरम करून घेणार आहोत. तूप हे छान असं कडकडीत तापवून घेतलेलं आहे आणि हे तूप आता आपण पिठावर टाकूया. तूप गरम असल्यामुळे सुरुवातीला आपण हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तूप गरम करून टाकल्यामुळे करंजी छान खुसखुशीत होते. तर हे तूप टाकल्यानंतर हे पिठामध्ये अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. तर हे सर्व पीठ आपण अशा पद्धतीने चोळून घेतलेलं आहे. तर या पिठाचा असा गोळा झाला पाहिजे, म्हणजे करंजी छान खुसखुशीत होते. यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून आपण हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं पीठ आपण हे मळून घेतलेलं आहे. कणिक 2 ते 3 मिनिट जास्त मळून घ्यायचं आहे. आता अर्ध्या तासासाठी आपण हे पीठ झाकून ठेवायचं आहे. आता आपण सारण बनवून घेणार आहोत. तर गॅसवर मी एक पॅन ठेवले आहे आणि यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप टाकायचं आहे. आणि तूप गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा कप दूध टाकायचं आहे आणि दूध कोमट असतानाच यामध्ये अर्धा कप मी मिल्क पावडर घेतले आहे. तर हे थोडे थोडे टाकून लगेच याला मिक्स करून घ्यायचं आहे. याचे गुठळ्या होऊ द्यायचे नाहीत. गॅस बारीक ठेवूनच आपण हे खवा बनवायचा आहे, नाहीतर याचे गुठळ्या होतात. इथं मी मिल्क पावडर वापरलेला आहे. तर या मिल्क पावडर ऐवजी तुम्ही डायरेक्ट खवा देखील वापरू शकता. तर सारणासाठी घरच्या घरी मिल्क पावडरपासून खवा बनवून तयार झालेला आहे. तर हा खवा एका बाउलमध्ये आपण हे काढून घेऊया. तर या खव्यामध्ये अर्धा कप नारळाचा चुरा टाकूया. त्यानंतर काजू बदामाचे काप, पाऊण कप बारीक चिरलेला गूळ. तर या सारणामध्ये तुम्ही गुळाच्या ऐवजी पिठी साखर देखील वापरू शकता. आणि फ्लेवरसाठी अर्धा चमचा विलायची पावडर. हे सर्व पदार्थ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर करंजीचं सारण हे बनून तयार आहे. आता अर्धा तास झालेला आहे. तर हे पीठ थोडंसं आणखीन मळून घेऊया. तर या कणकेचा छोटासा गोळा घेऊया आणि इथं मी एक झारा घेतले आहे आणि याच्या मध्यभागी आपण हे गोळा ठेवायचा आहे आणि थोडे थोडे असं प्रेस करून ही पारी बनवायची आहे. तर या झाऱ्यावर आपण बोटाने प्रेस करून अशी पारी बनवलेली आहे. तर याच्या मध्यभागी आपण हे सारण ठेवूया. तर या दोन्ही बाजूने उचलून आपण आता ही करंजी बनवायची आहे. तर सुटू नये असं या पद्धतीने चांगलं हे प्रेस करायचं आहे. याचे कडा चांगले प्रेस करायचं आहे. हे जर सुटले तर ते तेलामध्ये सुटू शकतात. आता ही करंजी बनवल्यानंतर हळूवारपणे काढून घ्यायची आहे. तर ही पहा, किती छान नक्षी अशी
करंजी बनलेली आहे। गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले होते। तेल आता छान असं गरम झालेलं आहे। तर यामध्ये ही करंजी टाकून आपण तळून घेऊया। करंजी टाकल्या सुरुवातीला लगेचच आपण झाऱ्याने फिरवायचं नाही। अर्धा ते 1 मिनिटाने आपण हे फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर त्याचा आकार बिघडतो किंवा ते तुटूही शकतं। तर थोड्या वेळाने आपण आता हे फिरवून घेऊया। मीडियम गॅसवर आपण ही करंजी तळून घ्यायची आहे। ही पहा, छान अशी करंजी तळली गेलेली आहे। तळल्यानंतर देखील ही करंजी खूप छान दिसत आहे। आता दुसरा एक पिठाचा आपण गोळा घेतलेला आहे। तर झाऱ्याच्या उलट्या साईडला आपण ही करंजी बनवणार आहोत। तर अशा पद्धतीने आपण हे थोडंसं असं प्रेस करायचं आहे। तर अशा पद्धतीने आपण हे प्रेस करून घेतलेलं आहे। तर यामध्ये आपण हे सारण ठेवूया। तर कडेने आपण हे अलगदपणे उचलून थोडंसं मधल्या बाजूला थोडंसं दूध लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे तेलामध्ये सुटणार नाही, चांगलं हे चिटकून बसेल। तर याला आपण मुरड घालूया, दिसायला हे आणखीन सुंदर दिसेल आणि मुरड घातल्यामुळे तेलात सुटणार देखील नाही। तर हे पहा, तर तेलामध्ये आपण हे अलगद सोडून तळून घेऊया। गॅस मीडियम आचेवरच ठेवायचा आहे। गॅस जर मोठा ठेवला तर वरून तर हे छान तळलं जातं आणि मध्ये कच्चं राहतं, तर त्यामुळे गॅस मोठा ठेवायचा नाही। तर छान अशी करंजी तळून झालेली आहे। तर तेल नितळून आपण डिशमध्ये काढून घ्यायचं आहे। आता मी तुम्हाला एक चाळणीवरची डिझाईन दाखवते। यामध्ये आपण आता सारण ठेवूया। दोन्ही बाजू घेऊन आपण हे कडा प्रेस करायचे आहेत। तर हे पहा, यावरची डिझाईन, याला देखील आपण आता तळून घेऊया। ही पहा, करंजी बनून तयार आहे। हे पहा, अशा पद्धतीने आपले नक्षीदार करंजा बनून तयार आहेत। तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा। धन्यवाद।